Good morning, student. Class TY Bcom 2019 pattern, semester 6, subject auditing and taxation. Yatla income from business cha aaj apan tisra problem pahatoy. Problem aadhi samjhun gya. Following is the receipt and payment account of medical practitioner for financial year 2021-22. Aadhi apan hata ha profession cha problem pahatoy, business cha nahi. Tyamule ha sodavtana ज्या प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम्स आहेत ते अगोदर घ्यायचे आणि त्यातून प्रोफेशनशी रिलेटेड जे एक्सपेन्सेस आहेत ते वजा करायचे आणि त्याचप्रमाणे ऍडजस्टमेंट मध्ये सांगितलेले जे आयटम आहेत त्याचा देखील विचार करायचा आहे. मग बघा जी रिसिप्ट साइड आहे त्या रिसिप्ट साइडला फर्स्ट आयटम आहे बॅलन्स ब्रॉड डाऊन. बॅलन्स ब्रॉड डाऊन जो आहे तो कॅशचा ओपनिंग बॅलन्स आहे त्यामुळे तो आपण स्टेटमेंट मध्ये घेणार नाही. त्यानंतर विजिटिंग फीज 2,55,000 रुपये, कन्सल्टेशन फीज 2,75,000 रुपये, सेल ऑफ मेडिसिन 1,25,000 रुपये, ऑपरेशन थिएटर रेंट 1,15,000 रुपये. एवढे आयटम आपण रेव्हेन्यू रिसिप्ट मध्ये घेणार आहोत. त्यानंतर सेल ऑफ ओल्ड इक्विपमेंट ऍट बुक व्हॅल्यू हे ज्यावेळी इक्विपमेंटचं डेप्रिसिएशनचं कॅल्क्युलेशन करू त्यावेळी घेणार आहोत. आणि इंटरेस्ट ऑन डिव्हिडंड हा प्रोफेशनशी रिलेटेड इन्कम नाहीये त्यामुळे आपण तो घेणार नाही. याप्रमाणे रिसिप्ट साइडचे आयटम अगोदर घेतले जातील आणि त्यातून पेमेंट साइडचे जे आयटम आहेत ते वजा केले जातील. पण पेमेंट साइडचे आयटम कोणते तर जे प्रोफेशनशी रिलेटेड आहेत तेच आयटम वजा केले जातील. मग प्रोफेशनशी रिलेटेड कोणते आयटम आहेत तर बघा फर्स्ट आहे क्लिनिक रेंट. क्लिनिक रेंट मेडिकल प्रॅक्टिशनर आहे त्यामुळे तो प्रोफेशनशी रिलेटेड आहे. म्हणून क्लिनिक रेंट 2,20,000 रुपये, स्टाफ सॅलरीज 1,80,000 रुपये, इलेक्ट्रिसिटी वॉटर 9,000 रुपये प्रोफेशनशी रिलेटेड आहे. त्यानंतर मेडिकल बुक 4,000 रुपये प्रोफेशनशी रिलेटेड आहे. परचेस ऑफ मेडिसिन 80,000 रुपये प्रोफेशनशी रिलेटेड आहे. मोटर कार एक्सपेन्सेस वर ऍडजस्टमेंट आहे की त्यातले 1/3 जे आहे सेकंड ऍडजस्टमेंट बघा 1/3 ऑफ मोटर कार एक्सपेन्सेस रिलेटेड टू पर्सनल यूज. पर्सनल यूज आहे म्हणजे 2/3 बिझनेसचे किंवा प्रोफेशनचे. 40,000 रुपये आपण स्टेटमेंटला घेणार. ऑडिट फी पूर्ण घेणार 20,000 रुपये. जरी त्यावर ऍडजस्टमेंट असली ऑडिट फी इन्क्लूडची तरी देखील ती प्रोफेशनशी रिलेटेड आहे. स्टाफ वेलफेअर एक्सपेन्सेस एंटरटेनमेंट एक्सपेन्सेस पूर्ण घेणार. सर्जिकल इक्विपमेंटवर मात्र डिप्रिसिएशन कॅल्क्युलेट करायचं आहे. ऍडजस्टमेंट मध्ये सांगितल्याप्रमाणे जी व्हॅल्यू आहे त्यामध्ये ही ऍड करायची आणि जेवढे सेल केले तेवढे मायनस करायचे. आणि लास्टला हा जो बॅलन्स कॅरी डाऊन आहे तो कॅशचा आहे तो घ्यायचा नाही. ऍडजस्टमेंट मध्ये मोटर कार वर डिप्रिसिएशन सांगितलेले ऍज पर इन्कम टॅक्स रूल 6,000 रुपये ते आपण घेणार आहोत स्टेटमेंटला. त्यानंतर 1/3 मोटर कारचं अगोदरच मी एक्सप्लेनेशन दिलेले की 60,000 पैकी 2/3 फक्त प्रोफेशनशी रिलेटेड आहे म्हणून 40,000 रुपयेच फक्त आपल्याला स्टेटमेंटला घ्यायची. त्यानंतर डेप्रिसिएशनचा जो रेट आहे सर्जिकल इक्विपमेंटचा तो 15% सांगितलाय. 15%. मग कॅल्क्युलेशन कसं करायचं तर बघा पुढे सांगितलंय रिटर्न डाऊन व्हॅल्यू ऑफ इक्विपमेंट ब्रॉट फॉरवर्ड फ्रॉम अर्लियर इयर वॉज रुपीज 23,000. 23,000 रुपये आहे मागची आलेली पुढे व्हॅल्यू. मग 23,000 प्लस त्यामध्ये सर्जिकल इक्विपमेंटचे 1,30,000 रुपये आपण काय करणार ऍड करणार. आणि जे सेल केलेले आहेत ओल्ड इक्विपमेंट बुक व्हॅल्यूला 8,000 रुपये ते लेस करणार. आणि मग त्यावर जो बॅलन्स येईल त्यावर आपण 15% कॅल्क्युलेट करणार आहोत. याप्रमाणे त्याची वर्किंग नोट आपण नंतर देणार आहोत आणि त्यावरच फक्त डेप्रिसिएशनच स्टेटमेंटला घ्यायचंय. आणि लास्ट ऍडजस्टमेंट ऑडिट फी इन्क्लूड इन्कम टॅक्स अपील एक्सपेन्सेस 5,000. तर ते प्रोफेशनशी रिलेटेड आहेत त्यामुळे ऑडिट फी घेताना पूर्ण 20,000 घ्यायची. कॉम्प्युट टॅक्सेबल इन्कम फ्रॉम प्रोफेशन फॉर असेसमेंट इयर 2022-23 हा जो प्रॉब्लेम आहे तो पुणे युनिव्हर्सिटीच्या एप्रिल 2006 आणि एप्रिल 2012 असा दोन वेळेला आलेल्या परीक्षेला. आता स्टेटमेंट आखा. वरती स्टेटमेंटला नाव द्या. कॉम्पिटिशन ऑफ इन्कम फ्रॉम बिझनेस प्रोफेशन नाव नाही व्यक्तीचं त्यामुळे डायरेक्ट असेसमेंट इयर घ्या. असेसमेंट इयर 2022-23 कॉलम करा पर्टिक्युलर अमाऊंट रुपीज अमाऊंट रुपीज.
फर्स्ट आपण घेणार आहोत रेव्हेन्यू रिसिप्ट कंसात प्रोफेशनल अर्निंग्स. प्रॉब्लेम मध्ये पहा त्यात आहे विजिटिंग फी 2,55,000, कन्सल्टेशन फी 2,75,000, सेल ऑफ मेडिसिन, त्यानंतर ऑपरेशन थिएटर रेंट. मग एक एक आयटम घ्या, विजिटिंग फी 2,55,000, कन्सल्टेशन फी 2,75,000, सेल ऑफ मेडिसिन 1,25,000, ऑपरेशन थिएटर रेंट 1,15,000, टोटल आउटरला 7,70,000. लेस रेव्हेन्यू पेमेंट कंसात एक्सपेन्सेस अलाउड, त्यामध्ये घ्या पेमेंट साइडला दिलेले आयटम. प्रॉब्लेम मध्ये बघा पेमेंट साइडला दिलेले आयटम, क्लिनिक रेंट 2,20,000, स्टाफ सॅलरी 1,80,000, इलेक्ट्रिसिटी अँड वॉटर 9,000, मेडिकल बुक्स 4,000, परचेस ऑफ मेडिसिन 80,000, मोटर कार एक्सपेन्सेसची 2/3 अमाऊंट आपण घेणार 40,000, ऑडिट फी 20,000, स्टाफ वेलफेअर एक्सपेन्सेस 8,000, एंटरटेनमेंट एक्सपेन्सेस 6,000 आणि सर्जिकल इक्विपमेंट वर मात्र डेप्रिसिएशन काढून तेवढीच अमाऊंट घेणार आहोत. मग या स्टेटमेंट कडे या, स्टेटमेंट मध्ये घ्या लेस रेव्हेन्यू पेमेंट मध्ये फर्स्ट क्लिनिक रेंट 2,20,000, स्टाफ सॅलरी 1,80,000, इलेक्ट्रिसिटी अँड वॉटर 9,000, मेडिकल बुक्स 4,000, परचेस ऑफ मेडिसिन 80,000, मोटर कार एक्सपेन्सेस कंसात लिहा वाटलंच तर 2/3 ऑफ रुपीज 60,000, 2/3 ऑफ रुपीज 60,000, 60,000 दोन तृतीयांश आहे 40,000. त्यानंतर मोटर कारचं डिप्रिसिएशन आपल्याला डायरेक्ट दिलेलं आहे, ऑडिट फीज 20,000, स्टाफ वेलफेअर एक्सपेन्सेस 8,000, एंटरटेनमेंट एक्सपेन्सेस 6,000, डिप्रिसिएशन ऑन मोटर कार कंसातल्या प्रोफेशनल यूज 6,000 आणि सर्जिकल इक्विपमेंटचं जे डिप्रिसिएशन आहे 20,750 ते आपण वर्किंग नोट मध्ये कॅल्क्युलेट केलेले. बघा डिप्रिसिएशन ऑन सर्जिकल इक्विपमेंट, आधी आपण मागचा बॅलन्स कॅरी फॉरवर्ड केलेला 23,000 घेतला, त्यातून लेस सेल जे आहेत ते वजा केलेले आहेत. लेस सेल ऑफ इक्विपमेंट किंवा लेस इक्विपमेंट सोल्ड 8,000 रुपये वजा केले 23,000, बॅलन्स आला 15,000 रुपये. आणि त्यानंतर त्यामध्ये जी खरेदी केलेले होते स्टेटमेंटला दिलेले सर्जिकल इक्विपमेंट 1,30,000 रुपये ते ऍड केले. रिसिप्ट साइडला 8,000 सोल्ड होते ते वजा केले, 15,000 रुपये बॅलन्स आला. त्यानंतर पेमेंट साइडला जे सर्जिकल इक्विपमेंट 1,30,000 दिले होते ते आपण ऍड केले. ऍड परचेसेस 1,30,000, टोटल आली 1,45,000. त्यावर डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट केलं, डेप्रिसिएशन 15% ऑन बॅलन्स म्हणजे 1,45,000 15% ते आलेलं आहे 21,750. मग ते घ्या 21,750. आता बेरीज करा जे एक्सपेन्सेस आहेत आपले त्यांची बेरीज करा, क्लिनिक रेंट पासून जे एक्सपेन्सेस आहेत त्यांची सर्वांची बेरीज करा. बेरीज करून आउटर कॉलमला घ्या आणि 7,70,000 ही बेरीज वजा करायची. मग बेरीज आलेली आहे 5,94,750 रुपये. 7,70,000 5,94,750 रुपये वजा करा. वजा करून जो बॅलन्स आलेला आहे तो आहे टॅक्सेबल इन्कम फ्रॉम प्रोफेशन आणि तो आलेला आहे 1,75,250 रुपये. टॅक्सेबल इन्कम फ्रॉम प्रोफेशन रुपीज 1,75,250 रुपये. इथे आपला 3 नंबरचा प्रॉब्लेम कम्प्लीट झालाय. हा प्रॉब्लेम आणि हे त्याचं सोल्युशन. थँक्यू.